ज्ञानाची गोष्ट नाही आहे. कोणी वापरू शकतो ना, ज्याला काही अक्षर ओळख नाही तोच ना मोबाईल टचस्क्रीन मोबाईल वापरतो की नाही. फक्त थोडंसं असं राहतं की आमच्यासारखी माणसं जबाबदारीने विचार करतात मोबाईलला हात लावत असताना की आम्हाला भीती वाटते की ओढलं तर, चुकीचा मेसेज दुसऱ्याला गेला तर, ही भीती आमच्या मनात असते. आजच्या मुलांना ते वाटत नाही की मी ओढलं तर दुसरा मिळणार, कारण आम्हाला काही वाटतच नाही आहे. आम्ही आमच्या मुलांना वस्तूच्या पेक्षा त्याच्यामध्ये घातलेल्या श्रमांचं मूल्य, वस्तू मिळवायला माझ्या आई वडिलांना किती कष्ट करावे लागले हे मुलापर्यंत पोचतंय का, की आम्ही आमचे कष्ट लपवतो आहोत. मला असं वाटतं की ते पोचायला पाहिजे. आमचे आई वडील किती असू दे श्रीमंत, ते आमच्यापर्यंत आमचे कष्ट पोचवायचे. एक एक रुपयाची किंमत आम्हाला माहिती असायची, आणि त्यामुळे कोणतीही गोष्ट घ्यायची असेल झाडाला पैसे नाही लागत असं टोमणं आम्ही ऐकलेलं आहे. तुम्ही किती वेळा तुम्ही मुलांना सांगितलं सांगा बघूया. ओके, उलट असं वाटतं की आपलं मूल रडूच द्यायचं नाही. ही अचिव्हमेंट नाही. तुमच्या मुलाला तुम्ही रडू न देणं ही अचिव्हमेंट नाही. ओके, तुम्हाला जर वाटत असेल की मी त्याची प्रत्येक घटना पुरवेन आणि मग मला पाहिजे ते करून देईल, तर असं होणार नाही. जे आपल्याला मिळणार नाही ते पचवण्याची क्षमता पण आली पाहिजे. नाही पचवण्याची क्षमता आपल्याला आली पाहिजे. आयुष्यात काही गोष्टी मिळणारच नाही, आणि तरी आयुष्य फुकट जात नाही.